किलो नवरो इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वासुदेवताभ्यो नमः कर्मप्रधानदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः योगस्य करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत् एवं गुणं विशेषं विशेषायां शुभपुण्यदितो मम मणैतो पादयोः पादद्वयं समर्पयामि बरोबर इकडे बघ देवडो बसवलंय नंदन का नाही तो ऐका कबूल नाही म्हणाला येऊच बरोबर नंदन काय जायपर्यंत धेडू खूप बसता सगळ्यांका पुणके एका हायलेडी सवय आहे बघले ना आता त्यांच्या मारलं जोडापुढे चांगल्या तऱ्हेने हयात नांदव मुणगा भगवती पाच स्थळाची जोड करून दे दोन्ही मावळे वशिकाची जोड करून दे काय शुभ कार्याच्या दहीदा पटनाट असेल ते निवारण कर आकाशब्दाची देवता लेकरांना सामील कर आणि केलेली सेवा तुझ्या चरणी रुजू करून घे महाराजा एक भाषण द्या एक भाषण द्या वगैरे ही इलेक्शन वर आणतो नको पानाचा व्हिडिओ काढून ठेव नारळ हातात घेऊन आमची बायको हाक मारता तुमची बायको हाक मारता तुमच्यावर गेम नाही तर काहीतरी मधीच जाशी शोधित राहा मग हे बाबा धेडो त्याच्याबरोबर हिरो देतो धेडो नक्की
करंगडी थोडे या घेऊन मंगल शुभ मंगल लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक धन्वंतरी सगळ्या पोरग्यांना घेऊन खाली जायचा तिकडे मंडपात सगळ्या पोरग्यांना या अक्षर झाले की लक्ष्मीपते लग्न गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सीतिदं बल्लारो गुरुडं विनायकमहं चिन्तामणि देऊलं लेण्यासिं गिरिजात्मकं सुवरदं विकेहरं ओधरं ग्रामे राञ्जन सतितं गणपति कुर्या सदा मंगलम शुभमंगलम आवो संतति संपदा बहुतु लाभो तहि सद्गुण साधोनी स्थिरकर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीमेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम तुम्हावधूरा देव सदा मंगलमती शोंगल नाले लग्न घाटे समीप नवरा घेऊया वाघरा शास्त्रोक्ते मधुपर्कते जनकरा दोघे करा विउभी वाजंत्रे लक्ष्मी मंगल शुभ मंगल
ती मग ह्या फोडून दे बाई. तू घेतलं रे रेकॉर्ड रेकॉर्ड झाली या. काय झोपेत ना उठा का कलमत नाही इला की मांडर पिटाळ. होय वाजवा रे मामा. श्री पंडित यांच्या निवासस्थानी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी सर्वांनी जायचं आहे. आमच्या वाडीतले सर्व मित्रमंडळाचे हे कार्यकर्ते आहेत ते त्या ठिकाणी चांगली व्यवस्था करत आहेत. या ठिकाणी कुटुंब सरबत आणि लाडू याचं सर्व वाटप या ठिकाणी चालू आहे. ज्यांना कोणाला वेळ नसेल त्यांनी मागून घ्यायचं आहे आणि लगेचच पंडित आहेत यांच्या निवासस्थानी जेवणासाठी जायचं आहे. धन्यवाद. रिकामी क्लासला घेऊन काय फिरतं हे बघ 4-5 याच पियाला. एकदम गो. हां अय्यो अय्यो बाहेर अगो बाहेर बाहेर यावं बाहेर यावा ना. बुतूर तुमका बघणार अकडे तकडे खुर्ची घेऊन बाहेर त्यांची मोडचे पेक्षे. हां बस आहे. हां बस आम्ही बस खुर्चीवर बस नाही बस. तू बस आमदारी. मंडपात प्रविंदू समीर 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 पात करणार पत्नी तिला शोभेल सून तुम्हाला करणार. पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला. विचारा तिच्या वडिलांना मुलगी द्याल काय आम्हाला. मुलगा आहे का मला राहणार मुंबईला. मुलगा आहे का मला राहणार मुंबईला. कविता उभी मंडपात समीर दुरून होता पात करणार. पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला करणार. पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला. तुमको बोलावतो चालले परदेसी मान चालले परदेसी. तारा तुटल्या विमानाच्या तारा तुटल्या विमानाच्या. नोटी सांडल्या कागदाच्या नोटी सांडल्या कागदाच्या. समीर नवऱ्याने गोळा केल्या समीर नवऱ्याने गोळा केल्या. विमान चालले परदेसी विमान चालले परदेसी. तुपाचे लाडू नाही होत. तू मागता काय?